Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. एकोणीसशे 1935 मध्ये सावंतवाडी संस्थानातील पडवे गावचे जमीनदार श्री वराडकर यांच्या खुनाच्या खटल्यातील आरोपीचे वकील नात्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यश्लोक हिज हायनेस बापूसाहेब महाराज यांच्याशी भेट झाली होती. या खटल्यातील बापूसाहेब महाराजांच्या न्यायदानाच्या विश्लेषणानं डॉक्टर आंबेडकर प्रभावित झाले होते. यानंतर जेलच्या दक्षिणेस डॉक्टर आंबेडकरांची विशाल सभा झाली. या स्मरणाप्रित्यर्थ बाबासाहेबांचं स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होताना आपल्याला पाहायला मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा विचार दिला, ही शिकवण दिली. हेच बाबासाहेब आंबेडकर सावंतवाडीत आले होते आणि याच ठिकाणी त्यांची एक सभा झाली होती. यावेळी सावंतवाडीचे तत्कालीन राजेसाहेब पंचम खेमराज पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विधान केलं होतं, एक उत्कृष्ट न्यायाधीश म्हणून त्यांनी पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांना संबोधित केलं होतं आणि याचीच आठवण करून देणारं हे स्मारक सावंतवाडीत आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांची सभा झाली होती. या ठिकाणी आपण पाहत असू तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पाहायला मिळतंय. सावंतवाडीत 1935 मध्ये तत्कालीन सावंतवाडी संस्थानातील पडवे गावचे जमीनदार श्री वराडकर यांच्या खुनाच्या खटल्यातील आरोपी टिपगो महार यांचे वकील या नात्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यश्लोक हिज हायनेस बापूसाहेब महाराज तथा पंचम खेमराज यांच्याशी भेट झाली होती. या खटल्यातील न्यायदानाच्या विश्लेषणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभावित झाले होते. तर डॉक्टर आंबेडकर यांनी आरोपीचा वकील या नात्यानं आरोपीची मांडलेली बाजू ऐकून न्यायाधीश या नात्यानं आरोपीस मृत्यूदंडाची शिक्षा देऊन एक राजा म्हणून पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांनी या शिक्षेचे रूपांतर जन्मठेपीत केले होते. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जेलच्या दक्षिणेस विशाल सभा झाली होती. याच ठिकाणी ही सभा झाली होती. या स्मरणाप्रित्यर्थ उभारलेले हे स्मारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज या दोन्ही न्यायनिष्ठांचे चिरस्मरण करणारं ठरतंय. पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांच्या निधनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाठवलेल्या पत्रातील मजकूर सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सावंतवाडीचे राजेसाहेब श्रीमंत बापूसाहेब महाराज उत्कृष्ट न्यायाधीश लिहिलेलं हे पत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. सावंतवाडीचे लोकप्रिय राजेसाहेब श्रीमंत बापूसाहेब महाराज यांचं अकाली मृत्यूची शोकजनक बातमी वाचल्यावर मला धक्काच बसला. राजेसाहेबांचे निधन ज्या परिस्थितीत झाले त्या दुर्दैवी परिस्थितीचे वर्णन शब्दांनी करता येणार नाही. महाराजांच्या सहवासाचा दीर्घकालापर्यंत लाभ घेण्याचे भाग्य माझ्या वाट्याला आले नाही. गरिबांचा कनवाळू आणि एक कर्तव्यनिष्ठ व प्रागतिक विचारांचा संस्थानिक हा त्यांचा लौकिक माझ्या परिचयाचा होता. महाराजांच्या प्रत्यक्ष परिचय होऊन त्यांच्याशी संबंध येण्याची संधी फक्त एकदाच मला मिळाली. तथापि या अल्प परिचयातच महाराजांच्या अंगाच्या काही ठळक सद्गुणांची जी छाप माझ्या मनावर पडली ती कधी पुसून जाण्यायोग्य नाही. सावंतवाडी संस्थानातील पडवे गावचे जमीनदार श्री वराडकर यांच्या खुनाच्या खटल्यात आरोपीचा वकील या नात्यानं महाराजांपुढे अपील चालवण्यासाठी मी गेलो होतो. तेवढाच माझा व त्यांचा संबंध आला होता. ह्या अपीलाचे काम महाराजांपुढे सतत 3 दिवस चालू होते आणि महाराज दुपारी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अपिलातील मुद्दे लक्षपूर्वक ऐकत असत. मध्यंतरी जी अर्ध्या तासाची सुट्टी ते घेत असत तेवढीच त्यांच्या विश्रांती मोठ्या मोठ्या नाणावलेल्या न्यायमूर्तींच्या अंगीही क्वचितच दिसेल अशा सावधान वृत्तीनं एका महाराजाने रोज सतत 6 तासांपर्यंत वकिलांचा युक्तिवाद ऐकवत बसावं आणि मधून मधून एखादा दुसरा मार्मिक व मुद्देसूद प्रश्न विचारून आपली शंका निवृत्ती करून घेण्याची कळकळ दाखवावी. हा अनुभव मला निसंशय असामान्य असाच वाटला. अपिलाचे काम चालू असताना नुसती उभय पक्षांच्या वकिलांची भाषणे ऐकतच
ते स्वस्थ राहिले नव्हते. तर आपल्या सूक्ष्म व चिकित्सक दृष्टीला जेथे जेथे शंकास्थळे दिसते तेथे तेथे या शंकेचा खुलासा विचारून वकिलांकडून आपले पूर्ण समाधान त्यांनी करून घेतले. त्यांनी काढलेल्या त्या शंका व घेतलेले आक्षेप बुद्धिमत्ता सूचक होते. महाराजांनी नंतर आपले जजमेंट तयार केले आणि या जजमेंटवरूनही त्यांच्या श्रेष्ठ बुद्धिमत्तेची खात्री मला पटली. जे जजमेंट अव्वल प्रतीचे होते व या सर्व मुद्द्यांचा विचार त्यात अत्यंत खुलासेवार रीतीने करण्यात आला होता. महाराज जरी स्वतः कायद्याचे पंडित नसले तरी कायद्याच्या मुद्द्यावरची त्यांची पकड नावाजण्याजोगी होती व योग्य निर्णय ठरवण्याची वृत्ती त्यांच्या अंगी उपजतच होती, हे या जजमेंटवरून माझ्या प्रत्यास आलं. तथापि यापेक्षाही जर कोणत्या गोष्टीचं मला त्यावेळी अधिक नवल व कौतुक वाटलं असेल तर ते महाराजांच्या धर्मशीलतेचे. कामाला सुरुवात करताना ते नेहमी दोन्ही हात जोडून व डोळे मिटून परमेश्वराचे नामस्मरण करीत व तोंडाने काहीतरी पुटपुटत असत. आपल्या कर्तव्याची जाणीव सदैव चित्तात बाळगून ते कर्तव्य उत्कृष्ट रीतीने पार पाडतात यावे म्हणून परमेश्वराची भाविकपणे करुणा भाकणारा असा पापभीरू न्यायप्रिय नृपमंडळात एखादा तरी आढळून येईल काय, अशा प्रकारच्या या थोर कर्तव्यतत्पर व वंदनीय पुरुषाचे जीवित कार्य आकस्मिक कृतीने मध्येच कुंठित व्हावे हे खरोखरच दुर्दैव म्हटले पाहिजे. या दुर्दैवाने भारावून गेलेल्या राजकुटुंबाबद्दल मला अत्यंत सहानुभूती वाटते. महाराजांच्या प्रजेला त्यांच्याबद्दल अभिमान, आदर व प्रेम वाटतच असे हे मला माहिती आहे. जी प्रजाही आपल्या खऱ्या हितकर्त्याला मुकल्याबद्दल मला खेद होतो. परमेश्वर बापूसाहेबांच्या आत्म्यास चिरशांती देव. अशा पद्धतीचे जे पत्र आहे ते सावंतवाडीचे राजेसाहेब पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांच्या निधनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना लिहिलं होतं. त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी व कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी हे पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं होतं. आणि त्यानंतर याच ठिकाणी जिथे बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीप्रित्यर्थ सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या माध्यमातून हे स्मारक उभारण्यात आलं आहे. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य सभा झाली होती आणि त्याच ठिकाणी आज त्यांच्या स्मृतीनिमित्त, आज जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात येत आहे. समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी शिकवण देणारे, भारताला संविधान देऊन देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना सावंतवाडी आणि सावंतवाडी संस्थांशी त्यांचं असलेलं नातं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची असलेली ही एक आठवण नक्कीच इथे येणाऱ्या अनुयायांना, बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्वच घटकांना प्रेरणा देणारी आहे. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.